हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीचं चिकन. त्यासाठी इथे मी 1 किलो चिकन विथ स्किन घेतलेलं आहे. हे मी धुवून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाण्यामध्ये ह्याला निथळत ठेवलेलं आहे. हे 1 किलो चिकन आहे. इथे घेतलेले आहेत 3 टोमॅटो, 1 कांदा, थोडंसं अद्रक आणि लसूण ह्याची आपण पेस्ट करून घेणार आहे. आणि हे आपण फोडणीला टाकून ह्याच्यात शिजवून घेणार आहोत चिकन. पहिले या तर तुम्ही कुकरला लावा, या तर मग पातेल्यात शिजवून घ्या. जसं तुम्हाला करता येईल तसं करा. जर कुकरमध्ये शिजवलं तर चिकन सॉफ्ट आणि मऊ शिजेल आणि लवकर होईल. मीही कुकरमध्ये लावणार आहे. तर आता आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेऊया. हे पहा, इथे मी पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा जिरे मोहरी. आता तुम्ही म्हणाल चिकनमध्ये जिरे मोहरी कशी, तर ह्याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. ही वेगळी रेसिपी आहे गावरान पद्धतीची, त्यामुळे जिरे मोहरी नक्की टाका. जिरे मोहरी तडतडल्यावर आपण कांदा परतून घेणार आहोत. हा जिरे मोहरी तडतडली छानपैकी. ह्याच्यात मी छानपैकी कांदा परतून घेते. कांदा परततो आहे छानपैकी. लाल करून घेऊया कांदा. आता त्यासोबतच आपण आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, जी आपण पेस्ट करून घेतली होती अद्रक लसूणची. ती पण कांद्यासोबत परतून घेऊया. आता टोमॅटो टाकूया. छानपैकी परतूया आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपण हे टाकणार आहोत, अद्रकचा तुकडा काढून टाकूया. आता आपण ह्याच्यात हळदी पावडर टाकूया. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे मी. छानपैकी परता. आता आपण ह्याच्यामध्ये धुवून ठेवलेले चिकन टाकूया. आता आपण हे छानपैकी परतून घेणार आहोत चिकन. हे मी विथ स्किन घेतलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही विदाऊट स्किनही घेऊ शकता. आता हे जोपर्यंत चांगलं पांढरं होत नाही चिकन, तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत हाय फ्लेमवरती. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे मिक्स करूया छानपैकी. आता हे छान परतूया, मगच आपण हे कुकरला लावणार आहोत. हे पहा, छानपैकी आता हे चिकन शिजतं आहे, छान परतलेलं आहे. हाय फ्लेमवरतीच परतायचं आहे आपल्याला, अजिबात लो करू नका. अजून 5 मिनटं परतून मग आपण ह्याच्यात पाणी टाकूया. हे पहा, आता आपण हे चिकन कुकरला लावून शिजवून घेणार आहोत. 3 शिट्ट्या करून घेणार आहोत.
हे पहा आपलं चिकन शिजते तोपर्यंत आपण इथं वाटण काढून घेऊया। इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी सुकं खोबरं जे आपण भाजून घेणार आहोत, थोडीशी कोथिंबीर आणि 6 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत जे आपण भाजून घेणार आहोत। तर आपण पहिले खोबरं भाजून घेऊया। आपण अद्रक लसूण आता टाकणार नाहीये कारण आपण चिकन शिजायला आलं लसणाची पहिलेच पेस्ट वापरलेली आहे आणि टोमॅटो पण, त्यामुळे आता आपण इथे फक्त भाजून घेणार आहोत मसाला। खोबरं छान भाजून घेऊया। फक्त 2-3 थेंब तेल टाकायचं आहे आणि हे खोबरं छानपैकी आता भाजून घ्यायचं आहे। ही लोखंडी कढई आहे, ह्याच्यामध्ये व्यवस्थित भाजलं जातं। खोबरं लाल करून घ्यायचं आहे आपण। पहा खोबरं भाजून झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया। लालसर भाजून घेतलेलं आहे मी। आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत कांदा। कांदे पहिले आपल्याला कोरडेच भाजायचे आहेत आणि मग तेल टाकणार आहोत आपण ह्याच्यात। पहिले कोरडे भाजून घेऊया थोडा वेळ। हे पहा आपण कोरडा कांदा पहिले भाजून घेत आहोत। अजिबात तेल टाकायचं नाहीये, पहिले कोरडा भाजायचा आहे छानपैकी। असा मस्त लाल झाला की मग आपण ह्याच्यामध्ये फक्त थोडंसं, हे पहा थोडंसं तेल टाकणार आहोत। अर्ध्या चमच्यालाही कमी घेतलेला आहे आणि आता हा कांदा लालसर भाजून घ्यायचा आहे। आता हा आपण लाल करून घेऊया। हे पहा आपला कांदा छान लालसर झालेला आहे। आता आपण हा काढून वाटून घेणार आहोत। सुक्कं खोबरं, कोथिंबीर आणि कांदा हे तिन्ही जिन्नस आता आपण मिक्सरला वाटून घेऊया। हे थंड करून घेऊया। हे पहा इथे मी चिकन एका मोठ्या पातेल्यात काढून त्याच्यामध्ये 2 तांबे पाणी टाकून उकळून घेतलेलं आहे। जे आपण कुकरला लावलं होतं चिकन, ते हे चिकन आहे शिजलेलं। त्याच्यामध्ये मी 2 तांबे गरम पाणी टाकून हे चिकनचा रस्सा आणखीन वाढवलाय, म्हणजे आपल्याला परत ह्याच्यात पाणी टाकायची गरज नाहीये। डायरेक्ट आता आपण वाटण परतून टाकणार आहोत। आता हे रस्सा आपला आळणी तयार आहे। हा तुम्ही लहान मुलांना देऊ शकता। तुमच्या घरी जर कुणाला सर्दी खोकला झाला असेल त्यांनाही गरम गरम सूप देऊ शकता। आळणी रस्सा बोलतात। आता हे तयार झालेलं आहे। आता आपण इथे कढईमध्ये मसाला भाजून घेणार आहोत। मसाला भाजून घेणार आहोत म्हणजे जे वाटण आपण केले खोबरं, कोथिंबीर आणि कांदा, ते आपण फक्त परतून घेणार आहोत आणि डायरेक्ट कालवणात टाकणार आहोत। आता इथे मी 2 चमचे तेल घेत आहे। आता तुम्ही ह्याच्यामध्ये फक्त मी ह्याच्यामध्ये हा माझा घरगुती काळा मसाला आहे, हा मी तुम्हाला दाखवते। हा जो घरगुती काळा मसाला आहे तोच मी फक्त वापरणार आहे ह्या भाजीसाठी। दुसरा अन्य कुठलाही मसाला वापरणार नाही। तुम्ही जर तुमच्या घरी घरगुती मसाला बनवत असाल तर तो वापरा, किंवा जर तुमच्याकडे हा मसाला अवेलेबल नसेल घरगुती केलेला तर 1 चम्मच तुम्ही लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि 1 चम्मच गरम मसाला। तुम्ही जितकं तिखट खाता त्या हिशोबाने घ्या लाल मिरची पावडर, आणि गरम मसाला 1 ते 1.5 चम्मच टाका एवढ्या कालवणासाठी। गरम मसाला नसेल वापरायचा तर मटन मसाला रेडीमेड तोही टाकू शकता। आता मी इथे तेल गरम केलेलं आहे। आता आपण ह्याच्यात घरगुती काळा मसाला टाकत आहोत, जितकं तिखट हवंय तितकं। ह्या मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले आहेत। हा थोडासा तेलावरती परतायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे वाटण टाकणार आहोत, कांदा, खोबरं आणि कोथिंबीरचा, आणि हा मसाला आपण छानपैकी परतून घेणार आहोत। मसाला आपण पहिलेच भाजूनच घेतलेला आहे कांदा आणि खोबरं,
पण हे परतल्यामुळं जास्त छान टेस्ट येते भाजीला. ही भाजी झटपट होते, याला वाटणालाही जास्त काही साहित्य लागत नाही. पहा आपला मसाला छानपैकी परतलेला आहे. मी 3 ते 4 मिनटं. आता आपण काय करणार आहोत, आता आपण हे चिकनमध्ये हा मसाला टाकणार आहोत. तर सगळ्यात आधी पहा आपला आळणी रस्सा, त्याच्यामध्ये आपण आता हा मसाला टाकून घेणार आहोत. आणि हे मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला जर चवीनुसार जर मीठ चाखून बघा, कारण आपण चिकन शिजताना मीठ टाकलेलं आहे. जर तुम्हाला कमी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता. आता पण ह्याला छान उकळी घ्यायची आहे आणि मग आपला चिकनची रस्सा भाजी तयार आहे गावरान पद्धतीची. हे पहा आपल्या रश्श्याला किती छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्याचा गॅस बंद करून देऊया. हे पहा आपली भाजी तयार आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला चिकनचा गावरान रस्सा किती छान दिसत आहे, तुम्ही बघू शकता. दिसते ना हे रस्सा भाजी यम्मी यम्मी. त्याच्यासोबत मी इथे ठेवली आहे भाकरी ज्वारीची, थोडासा भात, लिंबू आणि कांदा. जर ही माझी पद्धत तुम्हाला चिकन रस्स्याची आवडली तर माझी रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की बनवून पहा.